Good morning students. Today's video is about sound IE vowel words. Sound IE vowel words. First welcome to my channel महाराष्ट्राचा फोनिक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साऊंड आई वॉवेल वर्ड्स बघणार आहोत. तर साऊंड आई मीन्स आता यामध्ये जो वॉवेल आहे ते दोन वॉवेल्स आहे. तर एका वेळेला दोन वॉवेलची साऊंड येणार का? नाही येणार. का नाही येणार? कारण हा वॉवेल टीम सिलेबल आहे. हा काय आहे? वॉवेल टीम सिलेबल आहे. वॉवेल टीम सिलेबल्समध्ये आपण वॉवेल टीम सिलेबल कसं वर्क करतं? Vowel team syllable consists of two vowels next to each other that make two sounds. and म्हणूनच दोन साऊंड येणार. म्हणूनच हे जेव्हा टीम वर्क होते तेव्हा आपल्याला फक्त एकाच साऊंड वॉवेलची साऊंड येणार आहे. मीन्स जो फर्स्ट वॉवेल आहे त्याची आपण साऊंड बोलणार आहोत आणि सेकंड वॉवेल आहे तो सायलेंट राहणार आहे. असंच त्याचं फर्स्ट वॉवेलची साऊंड काय आहे? इथे आय फर्स्ट वॉवेलची साऊंड आहे आय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं होतं तर त्यामध्ये आपण शिकलो की वॉवेल साऊंड जे येतात ते वर्ड्स कसे रीड ॲट अ टाईम टू वॉवेल्स जेव्हा साऊंड येतात तेव्हा ते वर्ड कसे रीड करायचे. तर त्याचा एकच रूल आहे की तुम्हाला फर्स्ट वॉवेल साऊंड बोलायची आहे आणि सेकंड वॉवेल साऊंड सायलेंट ठेवायची आहे. आज त्या दिवशी जो आपण व्हिडिओ बघितला, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो बघितला त्यामध्ये आपण AI वॉवेल साऊंड वर्ड्स रीड केले. तर वॉवेल टीम सिलेबल्स कंसिस्ट ऑफ टू वॉवेल्स नेक्स्ट टू ईच अदर अँड दे मेक टू साऊंड. सो द वॉवेल वर्क टुगेदर ॲज अ टीम and to make one long vowel sound, and usually the first one is vowel sound and the second one vowel sound is silent. आता यामध्ये फर्स्ट वॉवेल साऊंड हा बोलायचा आणि सेकंड वॉवेल साऊंड आपल्याला सायलेंट ठेवायचा आहे. हे वॉवेल टीम सिलेबसचा जो रूल आहे त्यामध्ये आपण अशा पद्धतीनेच आपण वर्ड्स रीड करणार आहोत. फर्स्ट वॉवेल साऊंड बोलायचा आहे आणि सेकंड वॉवेल साऊंड सायलेंट ठेवायचं आहे. तर लॉंग वॉवेल साऊंड जे आहेत, लॉंग वॉवेल साऊंडमध्ये आपण AEIOU हे साऊंड्स बोलायचे आहे. आणि शॉर्ट वॉवेल साऊंड्स तर तुम्हाला माहीतच आहे, अ. तर ही शॉर्ट वॉवेल साऊंड आहे. तर शॉर्ट वॉवेल साऊंड आपण इथे यूज नाही करणार आहे. आपण फक्त इथे लॉंग वॉवेल साऊंड रीड करणार आहोत. जेव्हा जेव्हा दोन वॉवेल एकसोबत येतात तेव्हा आपण लॉंग वॉवेल साऊंड बोलायचे आणि फर्स्ट वॉवेल जो आहे तो लॉंग वॉवेल साऊंड बोलायचा आणि सेकंड वॉवेल जो आहे तो सायलेंट राहणार. जसं AIमध्ये आपण एची साऊंड बोलणार आहोत, र ए न रेन. IEमध्ये आपण आयची साऊंड बोलणार आहोत. Eमध्ये ल ई फ लिफ. पुन्हा ईची साऊंड आपण इथे बोललो आहोत. AY जेव्हा वर्ड्स येतात तेव्हा पे एची साऊंड. OA वर्ड जेव्हा सोबत येतात, वॉवेल सोबत येतात तेव्हा बोट. डबल ईची जेव्हा वॉवेल सोबत येते तेव्हा ट्री. आपण ईची साऊंड बोललो आहे, लॉंग वॉवेल साऊंड. मम्मा लेटर साऊंडसुद्धा आपण याला म्हणू. OEची जी आहे तर टो. इथे सुद्धा आपण लॉंग वॉवेल साऊंड ओची बोललो आहोत आणि सेकंड वॉवेल जो आहे तो सायलेंट आहे. त्याचप्रमाणे आजचं जे एक्झाम्पल आहे ते आहे, आता लास्ट जो आहे तो हा व्हिडिओ आपला झालेला आहे. AIमध्ये आपण लॉंग ए साऊंड बोललेलो आहोत आणि सेकंड वॉवेल जो आहे तो सायलेंट आहे. तसंच आता IE वॉवेल टीम सिलेबल्समध्ये आपण आयची साऊंड बोलणार आहोत. आयची लॉंग वॉवेल साऊंड आहे आय आणि ईची वॉवेल साऊंड जी आहे ती सायलेंट राहणार आहे. तर आज ते वर्ड्स आपण बघूया. लेट्स रिपीट आफ्टर मी. आता माझ्या मागे तुम्हाला बोलायचे आहे. आपण हे एवढे वर्ड आपण घेतलेले आहे, हेच रीड करायचे आहे आणि लक्षात ठेवायचं की जेव्हा जेव्हा IE सोबत येतात तेव्हा आपल्याला फर्स्ट वॉवेल साऊंड बोलायची आहे, लॉंग वॉवेल बोलायची आहे आणि सेकंड वॉवेल साऊंड ही सायलेंट ठेवायची आहे. आय पाय, आय टाय, आय लाय, फ्ल आयज फ्लायज, फ्र आयज फ्रायज, ट्र आयज ट्रायज,
I ज sky, क्व I t quiet, क्ल क्ल I client, स I science, so sigh tea, so sigh tea, variety, diet, tired. तर आजच्या आपण वॉवेल वर्ड्स जे आहे जे टीम वॉवेल्स आहे त्याच्या आज आपण हे वर्ड्स रीड केलेले आहे. तुम्ही ॲज इट इज हे रीड करा आणि जे यामधला हा रूल फॉलो करा की दोन वॉवेल्स जेव्हा सोबत येतात तेव्हा फर्स्ट वॉवेल साऊंड बोलायची आणि सेकंड वॉवेल साऊंड ही सायलेंट ठेवायची आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. माझं चॅनल महाराष्ट्राचा त्याला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि थँक्यू व्हेरी मच ऑल ऑफ यू.